गुढीपाडव्यानिमित्त तुम्हा सर्वांना खूप खूप शुभेच्छा आणि हे तुम्हा सर्वांना वर्ष सुख समृद्धीचे आणि समृद्धीचं जाओ ही ईश्वराचरणी प्रार्थना. मंडळी, मी मालवणकडची, त्यामुळे मालवणी पदार्थ करण्याची माझ्या आईने आजीकडून आम्हाला परंपरेचा वारसा आलेला आहे. पण आमच्या या मुलांना अजून तो गेलेला नाही वारसा, त्याच्यामुळे मी थोडं तिला शिकवण्याचा प्रयत्न करते आहे. ही माझी मुलगी प्रणिता डिकवलकर. हिला मालवणी पदार्थ खाता तर येतात, पण बनवायला येत नाही. त्याच्यामुळे आजपासून मी तिची ट्रेनिंग घेणार आहे, तेव्हा तुम्ही पण माझ्याबरोबर चला. गुढीपाडव्यानिमित्त आमच्या मालवणामध्ये अनेक गोड पदार्थ बनवतात, जसे की शिरवाळे, घावणे, आमरस पोळी, तसेच नेवरे, असे अनेक खीर, असे अनेक पदार्थ बनवतात. त्यापैकीच मी नेवरे हा पदार्थ हिला शिकवित आहे. नेवरे म्हणजे ओल्या नारळाच्या करंज्या. हां, नेवरे म्हणजे ओल्या नारळाच्या करंज्या, पण मी त्याच्यामध्ये पण मालवणी टच ॲड करणार आहे. आणि मी त्याच्यामध्ये नाचणीचं पीठ आणि तांदळाच्या पिठीमध्ये टाकणार आहे. चला प्रणिताला शिकूया नेवरे कसे बनवायचे. आम्ही आता तयार झालो. चला आपण मालवणी नेवऱ्यांचं साहित्य बघूया. चल मग सुरू करूया बनवायला. सर्वात प्रथम काय करायचं? गॅस चालू करूया. तू करशील का? हो. आता ह्याच्यामध्ये 2 चमचे तूप टाक. तूप याच्यातलं ह्याच्यामध्ये केवढं टाकू? हां, 2 चमचे तूप. अजून टाकू? अजून थोडं टाक. नाही तर बस झालं, ते थोडं आहे बस. बस एवढं? हां, शेवटचं टाकते. त्याच्यावर ते हे टाक. हे खोबरं सगळं लगेच तिकडे हे करायचं. सगळं ओतू? हां, होत. आता याला मी पळीने हलव. मम्मी, मी बरोबर करते ना? हो. हे असं किती वेळ आता तेवढंच खोबऱ्याच्या निम्म गूळ टाक. अच्छा, टाकू का? हां टाक. हे बघ. आता ते गूळ हे कर. हे गुळ वितळायला किती वेळ लागेल? 5 मिनिटं लागतील. मंद आचेवर जरा. हां. मम्मी बघ जरा, हे झालंय का? हां, आता हे तयार झालंय. आता गॅस घालव. छान नरम पडलंय. हां, बंद करू? बंद कर. हां, आता ते तूप घे आणि ह्याच्यात टाक 2 चमचे. अजून एक? आणखी 1 चमचा टाक. आता थोडी थोडी पिठी हे बघ अशी टाकायची
आणि ढवळायची ती. आणि त्याच्यात थोडी नाचणीची पिठी टाकून. मम्मी मी करू? हां, आणि ढवळ आणि नंतर हे कर. हे असं किती वेळ ढवळायचं? 2 मिनिटं ढवळ, 1 मिनिट ढवळ आणि नंतर ते झाकण ठेवून वाफ काढ. अच्छा. उकडीला. बस. अशा रीतीने ही उकड तयार झालेली आहे. आणि आता ह्याच्यात सारण टाकून उकडून घ्यायचे आहे. आता पुढे काय करायचं मम्मी? आता हा गोळा घे. तू एक मला करून दाखव ना. मी तुला करून दाखवते. हा गोळा असा तो भाकरीसारखा हे करून घ्यायचा. ना, लाटायचं नाही ना? लाटलेस तरी चालेल, पण ते चिटक, त्याला केळीचं पान हवंय. अच्छा. हातावरच त्याला असं गोल असं शेप द्यायचा. आणि 1 चमचाभर पुरण. 1 चमचाभर पुरण टाकायचं. आणि असं हे करायचं. आणि अशा रीतीने हे असे बंद करून घ्यायचे. हे असं येईल का तुला? ट्राय करते. अच्छा, असं करायचं. हे छान असे चॉकलेटी दिसतात. आणि मग ते ह्याच्यात करून ठेवून घ्यायचे. कर बरं. आता मी पुढचं करते. एवढ्या मापाचा गोळा चालेल ना मम्मी? तो असा. ठीक आहे. अशा रीतीने हे तयार झालेले आहे. आता पाणी गरम करून उकडून घेऊया ना. मग कसं उकडायचं? आता हे असं पाणी घेतलंय मी. 1.5 तांब्या. त्याच्यामध्ये आता गॅस पेटवायचा आहे. हे भांड त्याच्यावर ठेव. आणि झाकण लाव. स्टीम करायचं आहे. आता ते 5 मिनिटं उकळणार. मग खाली उतरून तयार. ओके. आता हे अशा प्रकारे तयार झालेले आहे. वाव. आता मी प्लेटमध्ये काढून घेऊ? प्लेटमध्ये काढून घे. बरं. सर्विंग प्लेटमध्ये व्यवस्थित. छान दिसतंय ना? हो. आता हे अशा प्रकारे मालवणी नेवरे उकडीचे तयार झालेले आहेत.